कोल्हापूर विद्यापीठाला सिद्धेश्वर महाराज नाव देण्यासाठी आज लिंगायत समाजाचा शिवा संघटनेच्या वतीनं सोलापूर बंदची हाक देण्यात आली होती। मात्र सोलापूर बंदला संमिश्र प्रतिसाद मिळालाय, तर राज्य सरकारला बुद्धी द्यावी यासाठी सिद्धेश्वर मंदिरात शेकडो महिलांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आलेली आहे। विद्यापीठाच्या नामांतराच्या प्रश्नावर वीरशैव लिंगायत आणि धनगर समाजानं एकमेकांच्या विरोधात भूमिका घेतल्यानं बहुसांस्कृतिक वातावरण धोक्यात येण्याची चिन्ह आहेत। सोलापूर बंदला उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे, हा संप यशस्वी झालेला आहे। मी म्हणून सगळ्या सोलापूर जनतेचं नागरिकाचा मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो। सगळे व्यापारी, दुकानदार, मार्केट यार्ड, फोटोग्राफर, पानपट्टीवाले सगळेच दुकान या ठिकाणी बंद करून या आमच्या सोलापूरच्या सिद्धेश्वराच्या नावासाठी आणि विद्यापीठाला सिद्धेश्वर नाव मिळण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलेत, त्यांचं मी मनापासून आभार मानतो। असाच प्रेम या ठिकाणी राहावं, आमचं म्हणणं एवढंच आहे। हा ग्रामदेव सिद्धेश्वर असल्यामुळं सिद्धेश्वरांचं नाव असणं महत्त्वाचं आहे। या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी आहेत वसीम अख्तर। वसीम, एकंदरीत काय सांगाल सोलापूर विद्यापीठाच्या नामांतराचा? आता कुठेतरी खेळखंडोबा झालेला दिसून येतोय आणि लिंगायतांचा आज सोलापूर बंद आहे, तर धनगर समाजानं आनंदोत्सव साजरा केलेला आहे, काय सध्याची परिस्थिती आहे? सोलापूर विद्यापीठाला सिद्धेश्वर महाराजांचं नाव देण्यासाठी आज लिंगायत समाजाच्या शिवा संघटनेच्या वतीने सोलापूर बंदची हाक दिली। मात्र सोलापूर बंदला संमिश्र प्रतिसाद मिळालाय, तर राज्याच्या सरकारला सुखबुद्धी यावी यासाठी सिद्धेश्वर मंदिरात शेकडो महिलांनी उपस्थितीत महाआरती केली। तर शिवा संघटनेच्या काही कार्यकर्त्यांना ते बंदचं आवाहन करत होते, त्या बंदच्या आवाहनाला करत असणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले। तर रेल्वे स्टेशनच्या परिसरात त्या ठिकाणी एक रिक्षा घेण्यात आली। नक्कीच धन्यवाद वसीम तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल। सोलापूर विद्यापीठाच्या नामांतराचा हा वाद आता पुन्हा एकदा वाढलेला आहे आणि लिंगायत समाजानं याला विरोध दर्शवलेला आहे, तर धनगर समाज आज आनंदोत्सव साजरा करतोय। विद्यापीठ नामांतराच्या प्रश्नानंतर वीरशैव आणि लिंगायत धनगर समाजानं एकमेकांच्या विरोधात आता भूमिका घेतली आहे, त्यामुळे कुठेतरी बहुसांस्कृतिक वातावरण धोक्यात येणार की काय अशी चिन्ह दिसून येत आहेत।